माननीय आमदार जी दारोळकर, त्याप्रमाणे सागर तिळवी, राजापुरे सरपंच, उपसरपंच, त्याचप्रमाणे इथे जे जमलेले आहेत त्यांना सर्वांना विनंती करतो की इथे जागेचा थोडा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना बसता येत नाही, त्याच्यामुळे कोणी रागावू नये. प्रत्येक भद्राय नेता प्रजा असता विदंते पुंडलिका नमस्ते विश्वभावना सुब्रह्मण्य महापुरुष पूर्वज गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वक्रतुंड महाकाय कोटी समग्र गुरुदेव सर्वकार्येषु सर्वदा जय स्वामी समर्थ आदि शक्ती माया भूमिका आदिव गुरु देता 12-5 त्याप्रमाणे तू या सभाचा अधिपती ब्राह्मण देवता नवड्या भंगावता राखण करणारा पुरुष नंदीचा मालक, त्याप्रमाणे परमेश्वरा आज या ठिकाणी माननीय जी दारोळकर आणि त्याचप्रमाणे सगळे पंचायत मेंबर सरपंच वगैरे त्यांच्या सहाय्याने आज या ठिकाणी ब्राह्मणाकडे लाईट नव्हती कितीशी वर्ष की आज लाईट आपल्या उद्घाटन आता या ठिकाणी करणार आहे. सर्व शरण आलो आहे. दीर्घायुष्य त्याचप्रमाणे त्यांच्या कामात पूर्णपणे यश प्राप्त हो. त्याचप्रमाणे हे पंचायत मेंबर आहेत त्यांना सर्वांना चांगल्या प्रकारचं यश आयुष्य अर्थ प्राप्त हो अशी या ब्राह्मणाच्या त्याचप्रमाणे भूमिका देवतांच्या चरणाकडे विनंती करून सांगणं करतोय. मान्य करून या सगळ्यांना सुखी राखा, यश द्या आणि बरा. माझ्या वतीने माननीय आमदार साहेबांना अलकाशी देऊन त्यांचा सत्कार करतोय. बाबा इकडे बघा जरा. आम्हाला सहकार्य याच्यापुढे करावं. ज्या काही इच्छा असेल त्या आम्ही सांगू त्यांच्याकडे आणि सर्वांचे आभार मानून माझे 2 शब्द म्हणतो. आयज हांगासर आमी पालये गांवांत आहात आणि मोरेश्वर भटजी जे एक गांवचे भटजी आणि सगळे म्हणटा देवकार्य सगळे त्यांच्या हातींतल्यान जातात आणि ते कितले फावटी म्हाका दिसता म्हाज्याच ऑफिसान गेले 3 महिने तेंच्यांनी कंटिन्युअसली एप्रोच केल्लो. आमचो सागर तिळवे तांकां घेवन येयलेलो. परत आमी हांगासर देवळान मेळ्ळे तेन्नाय तेंच्यांनी खूब फावटी सांगलें की कितलीशींच वर्सां जालीं ब्राह्मण देवस्थानाक हांगासर लायट ना आणि म्हाका सरप्रायझींग दिसलें घरांनी लायट नासता आणि आमी दितात बरें आहा. देवूच काळोखान रावात जाल्यार आमकांच खंयच्या म्हणजे आमी जर इतलो डेव्हलपमेंट करता आणि देव जर काळोखान दवरीत जाल्यार देवाचे आशिर्वाद आनी आमकां कशे मेळटले. हे जेन्ना सागरान सांगलें तेन्ना डेफिनेटली म्हटलें बेगीन आमी हो फॉलोअप करया. खंय मातशे टेक्निकल इश्यूज आसले डिपार्टमेंटांनी ते आमी आउट ऑफ द वे वचून ते सॉल्वूय केले आणि जे कॉस्टिंग आहा ते आमी पर्सनली बेर करून ह्यो लायट हांगासर ब्राह्मण देवस्थानाक हांगासर पालये गांवांत
जे त्यांची इच्छा आसली कितल्याशाच वर्सांची ती आमी पूर्ण केली. आयज खरेंच बरें दिसता आनी म्हाका दिसता तेंचे आशिर्वादूय आमच्या सगळ्यांचेर आसतले, कित्याक आयज सरपंच आहा, पंच मेंबरूय सगळीं आहात, पंचायतीचेर आसचे. आनी एक खरी बरी गोष्ट की माझी मिसेस सिद्धी आरोलकर हिंचा आयज वाडदीस आनी त्या वाडदिसा निमित्तान तेच्या हातींतल्यान हे इनॉग्रेशन जालें. परत एकदा हांव इतलेंच सांगूंक सोदता, जेन्ना जेन्ना गांवचे डेव्हलपमेंट आसता ते आमी सदांच चिंतूंक जायना की मेजर व्हडले डेव्हलपमेंट कितें आहात, म्हणजे व्हडले व्हडले प्रोजेक्ट्स कितें आहात तेचेर डेफिनेटली फोकस करपाक जाय, कितें डेव्हलपमेंट जायत आसता. पूण बारीक बारीक इश्यूज आहा, जे अशे लायटीचे इश्यूज आहा, लायट पावर सप्लाय पावोंक ना खंयच्या घरान, खंयच्या देवस्थानात उदीक पावोंक ना, इतर रस्ते पावोंक ना, हे बारीक बारीक इश्यूज आहा. हे जेन्ना सॉल्व करतले तेन्नाच खंय तरी सामान्य मनशाक आमचेर विश्वास बसतलो आनी हे सरकाराचेर विश्वास बसतलो. आयज डिपार्टमेंटान, इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटान बरे पैकी काम केल्ले आहा. आपले जे जबाबदारी तांकां आमी दिल्ली तेंच्यांनी बरे भशेन हातीन घेतलेली आहा आनी पूर्ण केल्ली आसा. अशेंच तेंचे सहकार्य सगळ्या आमच्या जनतेचेर आसचे. आनी म्हाका दिसता हे सरकारान ज्या सरकारान आमचो चीफ ऑनरेबल चीफ मिनिस्टर आहा आनी सगळे मंत्रीमंडळ आहा, बारीक बारीक सामान्य लोकांक सगळे सोय सुविधा दिवपाक पूर्णपणे समक्ष आहा. आनी म्हाका दिसता येणाऱ्या काळात खुबशे डेव्हलपमेंट जातले जे मतदारसंघा खातीर, आमच्या ल्हान भुरग्यां खातीर, म्हणजे फ्युचर म्हणटात, नेक्स्ट जनरेशन आमच्या म्हणटात तशें तांकां बेनिफीट जातले. परत एकदा सगळ्यांचे धन्यवाद आनी म्हाका दिसता भटजींचे आनी तेंचे एंटायर कुटुंबाचे आमचेर आशिर्वाद आसचे, इतलेंच मागता. देव बरें. हा भाग जंगल, पूर्णतः जंगल, आणि या ठिकाणी वस्ती नव्हती. त्याच्यामुळे इथे लाईट येण्याचं असं काय मोठं नाही. हे देवस्थान होतं फक्त, घर वगैरे इथे काही नाही. त्याच्यामुळे लाईट इथे आली नाही. माझं हे, आणि जे आम्ही प्रयत्न केले ते अपुरे पडले असं म्हणतो मी. नाही, याआधी इथे स्थानिक आमदार जाऊन गेले, मुख्यमंत्री जाऊन गेले, आमदार होऊन गेले, सोपटे झाले, मार्शेकर झाले आणि खूप जण झाले, पण त्याच्या ह्याच्यात ते घडलं नाही. योग आल्याशिवाय कामं होत नाही हे म्हणण्यासारखं आहे. आज स्थानिक आमदार जित आरोलकर करून देतोय, काय सांगाल याबद्दल? त्यांच्यानी केलेल्या कार्याची पोच पावते, लोक देतात आणि अशी त्यांना मिळत राहू. आज या ठिकाणी मला सांगावं असं वाटतं की आमचे जे इलेक्ट्रिक डिपार्टमेंटचे लाईनमन आहेत त्यांच्यानी या ठिकाणी पावसात भर, त्यांच्या डिपार्टमेंटाचा फोन आल्यानंतर अस्सल पाऊस लागत होता आणि त्या पावसात त्यांच्यानी आम्हाला इथे लाईट पोचून दिली, त्याबद्दल स्वतःच्या ऋणी मी त्यांचा आहे.